हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सुकं चिकन। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सुकं चिकनसाठी लागणारे साहित्य आहे, हे मी चिकन घेतले, धने पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ, एक मोठा कांदा, एक टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट। तेल तापवायला ठेवलेलं आहे। आता यात मी कांदा घालते। कांदा थोडासा परतून द्यायचा आहे। आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे। कांदा परतून झालाय, आता टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो देखील चांगला परतवून घ्यायचा आहे याच्यामध्ये। आता यामध्ये सगळे मसाले टाकायचे, पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे। आता यामध्ये चिकन घालून कमीत कमी पाणी घालून हे चिकन शिजवून घ्यायचे। चिकन शिजलेलं आहे। आता गॅस बंद करायचा आहे। सुकं चिकनसाठी जे वाटण लागणार आहे ते असे आहे: चिकन मसाला, गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि मीठ। मीठ जरा बेतानेच घालायचे, कारण सुरुवातीला सुद्धा मीठ घातलेलं आहे। 2 मोठे कांदे घेतलेत आणि
थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, दोन्ही भाजून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचे. वाटण तयार आहे. आता हे मसाले तेलात टाकायचे आणि एकदम थोडंसं वाटण याच्यामध्ये घालायचे. व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा. आता एक चिकनचे तुकडे घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. तयार झालं आपलं सुकं चिकन. राहिलेल्या वाटणाची मी ग्रेव्ही बनवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.